रेळूगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत दिवाळी साजरी करून शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांना लाडू पेढ्याचं वाटप करण्यात आलं। रेळूगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील दिवाळीच्या सणानिमित्त शाळेतील शिक्षक मंडळींना विद्यार्थ्यांना दिवाळी सणाचा फराळ वाटप करून दिवाळी सणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं। तसेच चिंचोली लिंबाजी येथून जवळ असलेल्या कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थी दिनानिमित्त आणि दिवाळी सणानिमित्त फराळ आणि गोड पदार्थ त्यासोबतच स्पोर्ट ड्रेस किट यांचेही वाटप मुख्याध्यापक साळुंखे आणि सर्व शिक्षकांच्या हस्ते वाटप करण्यात आलं। शालेय समिती अध्यक्ष तुळशीराम सुरासे, केंद्र प्रमुख सपकाळ, केंद्रीय मुख्याध्यापक तथा मुख्याध्यापक साळुंखे, बिराडे, तडवी, तामटे, चव्हाण, काकड, रिंगणमोडे, जाधव, जंजाळ, काळे, ढेलपे, मोक्से यांच्यासह गावकरी मंडळी आणि शिक्षक वृंदांची उपस्थिती होती। सचिन गुरव, MCN न्यूज, चिंचोली लिंबाजी, कन्नड।